हॅलो मंडळी, रुचकर रसोई आणि व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला केळ्यापासून बनणारा पॅनकेक दाखवते. तर आपल्याकडे जी केळी आपण आणतो नंतर मग काही वेळेला केळी राहतात आणि अशी काळी पडतात, पण कोणी खायला अशी केळी तर कोणी खाऊ शकत नाही. तर ही केळी न टाकता ह्याच्यापासून पॅनकेक तयार होतो आणि ही केळी उपयोगाला आपण आणू शकतो. तर आपण ह्या केळ्यापासून पॅनकेक कसं करायचं ते पाहू. हे बघा, असं केळं आहे ते मी आता मिक्सरमध्ये घालते. हे बघा, अशी 2 केळी मी मिक्सरमध्ये घालून घेतली. त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे, नंतर अर्धी वाटी साखर घालते आणि 1 वाटी मी कणिक घालते. तुम्ही मैदा पण घालू शकता किंवा मैदा थोडा आणि कणिक थोडी असं मिळूनही तुम्ही अर्धी वाटी मैदा अर्धी वाटी कणिक घालू शकता. पूर्णपणे 1 वाटी मैदा घालायचा म्हटलं तरी घालू शकता आणि कणिक. तर मी 1 वाटी कणिक घातलेली आहे, मी काही मैदा घालत नाही आहे. नंतर किंचितसर मीठ घालते मी आणि चिमूटभर बेकिंग सोडा घालते. जास्ती घालत नाही, 1 चिमूट मी बेकिंग सोडा घातलं आहे आणि चिमूटभर मीठ घातलं आहे. कारण आपण गोडाचा पदार्थ करतो म्हणून थोडंसं मीठ आपण घालतो. आता आपल्याला हे मिक्सरमधनं सर्व हे आपण जे साहित्य घातलेले ते फिरवून घेऊन पेस्ट करायची. ही बघा, अशी पेस्ट झाली. इतपत अशी जाडसर पेस्ट झाली पाहिजे. आता ही आपण या भांड्यात काढून घेऊया. या भांड्यात मी काढून घेते. ही बघा, अशी ही पेस्ट काढलेली. अशी घट्ट इतपत आली पाहिजे, पातळ करायची नाही आहे ही पेस्ट. त्यामुळे दुधाचं प्रमाण मी तुम्हाला अर्धी वाटी सांगितलेलं आहे. जर आपण 1 वाटी कणिक घेतली तर अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध. थोडंसं काय दूध जर जास्ती घट्ट वाटलं तर थोडं दूध तुम्ही घालू शकता. आणि केळी मी 2 घेतलेली. तर याच्यामध्ये मी वेलची पूड घालते. तुम्ही इसेन्स कुठला हवा असेल तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही घालू शकता. वेलची पूड घालते मी. इसेन्स पण तुम्ही घालू शकता वासासाठी. आता आपण ते हलवून घेऊया. चांगलं फेटून घ्यायचंय. आणि आता याचे पॅनकेक आपल्याला घालायचे. त्याच्यासाठी नॉनस्टिक तवा घ्यायचा आहे आणि ह्याला तूप लागणार आहे तव्याला लावायला. तर साजूक तूप घ्यायचं किंवा कुठलंही वनस्पती तूप घ्या. तवा मी आता गॅसवर ठेवलेला, गॅस चालू केला आणि मीडियम फ्लेम ठेवली आहे. आता मी तूप घालते, साजूक तूप. छोटे छोटे पॅनकेक घालून घ्यायचे. चारी सर्व बाजूनी तूप घालून घ्यायचंय. आता आपण बाजू पलटून घेऊया. आणि पुन्हा तूप चारी बाजूनी घालून घ्यायचंय. रंग बघा किती चांगला आलाय आणि जरा प्रेस करून घ्यायचं. चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. झटपट होणारा पदार्थ आणि आपली जी केळी अशी काळी पडतात मग ती वाया जातात, कोणी खायला मागत नाही, ती खायला कोणालाही नकोशीच वाटतात. तर असा पदार्थ आपल्याला बनवता येतो. झटपट होणारा पदार्थ आहे. एकदम हलका आणि छान झालाय आपला पॅनकेक. सॉफ्ट एकदम आणि खरपूस पण. आता मी हा काढून घेते.
अशा प्रकारे हा तुम्हाला पॅनकेक दाखवलाय. अजून एक घालून दाखवते. तूप आपण चारी बाजूनी सगळीकडनं तूप घालून घ्यायचे. ह्याला तेल वापरायचं नाही, तूपच वापरायचं, म्हणजे चव चांगली अजून येते. आता मी पलटून घेते. बाजू पलटून घेतली मी. ते सगळं अलगद हाताने करावं लागतं, नाही तर पॅनकेक आपलं तुटू शकतो. रंग बघा किती सुरेख आला आहे आणि अतिशय चविष्ट पदार्थ होतो एकदम. ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट पण घालायचे तर घालू शकता. किती सुंदर झालाय तो बघा. बघितल्यावरच असं वाटतं कधी एकदा खायला घेतो, इतकं सुरेख झालं आणि सुवास घरभर पसरला अगदी केळ्याचा. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्हाला मी झटपट होणारे पॅनकेक केळ्यापासून दाखवलेत. तर तुम्ही ही दाखवलेली रेसिपी करून बघा. हे पटकन ब्रेकफास्ट म्हणून पण खायला चांगले, टिफिनमध्ये लहान मुलांना देता येतं आणि ह्याच्यावर मध घालून पण खाल्ला जातो. की अजून स्वीट हवं असेल तर मध पण घालून खाता येतं. अतिशय मध घालून सुरेख लागतो हा पॅनकेक. तर तुम्ही दाखवल्याप्रमाणे जरूर करून बघा आणि हा लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी आवडेल असा हा गोड पदार्थ आहे. तर तुम्ही जरूर करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करा. आणि तसेच मी आज हिवाळ्याचे विविध प्रकारची लोणची माझ्या चॅनलवर घातलेली आहेत. आवळ्याचं, मिरचीचं, लिंबाचं, हळदीचं. तर तेही व्हिडिओ तुम्ही बघा आणि इतर विविध प्रकारच्या भाज्या, युनिक भाज्या करून दाखवल्यात. तर त्याही तुम्ही ते व्हिडिओज माझे बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा आणि हाईप करा. थँक्यू.